पहा मुलांनो, आपण माझी मराठी ही कविता वाचली, गायली सुद्धा. आज आपण या कवितेचा भावार्थ, म्हणजे या कवितेमध्ये नक्की आपल्याला काय सांगितलेले आहे, कवयित्रीला काय म्हणायचे आहे, ते आपण वाचन करूया. कवितेचा भावार्थ. मराठी भाषेची थोरवी सांगताना व तिचे गुणगान गाताना कवयित्री म्हणतात, माझी मराठी भाषा माझी आई आहे. ती माझ्या मनातल्या भावनांना अर्थ देते. मी मराठी भाषेच्या ऋणात कायम राहू इच्छिते, कृतज्ञ राहते. तिच्या उपकारांची फेड कधी करूच नाही, तिच्या ऋणातून उतराई होऊ नये असे वाटते. माझ्या मराठीच्या एक एक शब्दाला रत्नाचे सुवर्णाचे मोल आहे. माझा मराठी शब्द अनमोल आहे. कधी उष्ण लोखंडासारखी धग त्यात असते, तर कधी तो थंडगार चांदण्यासारखा सुखद असतो. माझी मराठी भाषा रानवाऱ्याच्या वासात भिजते, तिला रानातल्या वाऱ्याचा सुवास असतो. विविध बोलीभाषा परिधान करून, म्हणजेच अंगावर परिधान करून माझी मराठी भाषा सजली आहे. अनेक बोलीभाषांच्या वैभवाने नटलेली आहे. माझ्या मराठी भाषेचे अमृत म्हणजेच गोडवा जो कोणी पिऊन घेईल, समजून घेईल, तो खराखुरा भाग्यवान ठरेल, नशीबवान असेल. कोणताही पंथ असो वा समाज असो, मराठी कोणताही भेदभाव करत नाही. म्हणजे मराठीला सगळे पंथ समान आहेत. माझ्या मराठी भाषेची महती मी काय वर्णन करावी, ती अवर्णनीय आहे. दूरदूरच्या देशात माझी मराठी भाषा पसरली आहे. माझ्या मराठीची ओवी लांबवरच्या देशातही ऐकू येते. म्हणजेच पहा, कवयित्रीने कवितेमध्ये काय सांगितलेलं आहे मुलांनो, तर माझी मराठी भाषा ही कशी आहे, तर रत्न सुवर्ण चंदन अशा प्रकारची आहे. म्हणजे त्याला रत्नाचे चंदनाचे अमृताचे अशा प्रकारे काय केलेले आहे, तर उपमा दिलेली आहे. मग तिचे ऋण आपल्यावर कायमच आहे असे कवयित्री म्हणत आहे. म्हणजेच काय, तर आपली ही मराठी भाषा हिची थोरवी सांगताना कवयित्री म्हणतात की माझी मराठी भाषा म्हणजे काय, तर माझ्या मनामध्ये ज्या भावना आहेत त्या भावनांना काय करते, माझी मराठी भाषा अर्थ देते आणि मी तिच्यामध्ये कायमच ऋणी राहू इच्छिते आणि तिच्या उपकारांची फेड मी कधीच करू नये असे कवयित्रीला वाटते. आता एकेका शब्दाला अगोदरच म्हटल्याप्रमाणे रत्नाचे सुवर्णाचे मोल आहे, म्हणजेच किंमत आहे. आणि माझी मराठी भाषा ही लोखंडासारखी धगधगदी उष्ण असली तरीही चांदण्यासारखी सुखद थंडगारसुद्धा आहे. आणि मराठी भाषा रानवाऱ्याच्या वासात भिजते, तिला रानातल्या वाऱ्याचा सुवास असतो. अंगावर तिने परिधान केलेली आहे. काय केलेलं आहे परिधान बरं? विविध बोलीभाषा मराठी भाषेने आपल्या स्वतःच्या अंगावर परिधान केलेले आहे. म्हणजेच ती इतर बोलीभाषांच्या अनेक बोलीभाषांच्या वैभवात नटलेली आहे असं येथे म्हटलेलं आहे. अमृताचा जो गोडवा आहे तो आपल्या या मराठी भाषेला आहे आणि तोच गोडवा जो पिईल, समजून घेईल, तो खरंच भाग्यवंत आहे, नशीबवान आहे असे कवयित्रीने म्हटले आहे. मग कोणताही पंथ असो, समाज असो, मराठी भाषा ही भेदभाव करत नाही. म्हणजेच मराठीला सगळे समानच आहेत. मराठी भाषेची महती काय वर्णन करावी, ती अवर्णनीय आहे असे कवयित्रीने म्हटलेले आहे. माझी मराठी भाषा ही सर्वत्र पसरलेली आहे. अगदी मराठी भाषेची ओवी लांबवरच्या देशातही ऐकू येते. अशा प्रकारे मराठी भाषेचं महत्त्व, मराठी भाषेची थोरवी गोडवा कवयित्रीने या कवितेमध्ये आपल्याला सांगितलेला आहे. मुलांनो, तुम्ही या कवितेचा भावार्थ लिहायचा आहे.